जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपल्याला संतांचा अर्थात साधूंचा परिचय करून दिलेला आहे. ऐकणारे म्हणतील तुकाराम महाराजांनी आम्हाला त्या साधूचा आणि संतांचा परिचय कशामुळे करून दिला हो. त्यापेक्षा महाराजांनी एखाद्या पुढाऱ्याचा आमदाराचा खासदाराचा मंत्र्याचा जर परिचय करून दिला असता तर आमच्या संसारामध्ये श्रीमंती आली असती. कारण का आमदाराकडून काही आम्हाला अर्थप्राप्ती झाली असती, पैसा मिळाला असता. ऐका नाही, अलीकडच्या काळामध्ये लोक जास्त महाराजाच्या मागं आहेत का पुढाऱ्याच्या मागं आहेत? हा बरं का, अहो महाराजाच्या मागं राहणारे लोक बोटावर मोजण्या इतके आहेत, पण पुढाऱ्याच्या मागं राहणारे लोक महाराज हजारो आहेत, हजारो लाखावर आहेत. एखादा महाराज जर गावात आला तर त्या महाराज गावात कशाला आला असं कोणीही महाराज त्याला विचारत नाहीये. पण एखादा पुढारी जर गावात आला तर शेकड्यावरून हजारावर लोक तिथं जमत आहेत महाराज. कारण का कलियुग आहे. साधू संत को कोई नाही माने, संत कबीर महाराज सांगतायत. कारण काय असं होण्याचं कारण काय बाबानो, की महाराजाला कोणी विचारत नाही आणि पुढाऱ्याच्या मागं लोक फिरतायत, आपशी ससे होलपट करून घेत आहेत महाराज. खरं तर आपण आपलं असणारा प्रपंच, आपला परमार्थ आणि आपलं जीवनमान कसं उंचावेल याच्याकरता आपल्या जीवनात आपण प्रयत्न केले पाहिजे. मानवाने कोणावरती विसंबून त्या ठिकाणी राहिलं नाही पाहिजे महाराज. आपल्याला म्हण माहीत आहे, जो दुसऱ्या वरी विश्वासला त्याचा कार्यभाग संपला. म्हणून कोण्या पुढाऱ्याच्या मागं त्या ठिकाणी जाणं म्हणजे आपली फसवणूक करून घेणे महाराज. आपलं काम भलं आणि आपण भलं, आपला प्रपंच आणि प्रपंच करत असताना परमार्थ त्या ठिकाणी करणं हे असणार मानवाचं काय आहे, कर्तव्य आहे. मग अलीकडे या काळामध्ये संतांच्या वचनाशी धरून न राहता संतांचे वचन जे सांगतायत, समाजाचं प्रबोधन भजन कीर्तन कथेच्या माध्यमातून जे महाराज मंडळी करतात त्यांच्या मागं समाज न राहता पुढाऱ्याच्या मागं कशा करता लागला, का लागतोय, तर ते आमच्या संत कबीर महाराजांनी महाराज कितीतरी हजारो वर्षापूर्वी आधीच सांगून ठेवलेलं आहे या कलियुगात काय घडेल म्हणून. ऐका नाही, कलियुगात काय घडेल म्हणून हे आधीच सांगितलेले वर का ऐका नाही. साधू संत को कोई नहीं माने, ऐका नाही, साधू संत को कोई नहीं माने, हिजड़ों का बहुमान, आई रे बेमान दुनिया, आई रे आई रे बेईमान दुनिया, आई रे माता पिता को कोई नहीं माने, माता पिता को कोई नहीं माने, औरत को बहुमान, आई रे बेईमान दुनिया, आई रे बेईमान दुनिया, आई रे. वाह मौली महाराज जे हो, अरे वर्णन केलेलं आहे आमच्या संत कबीर महाराजांनी. या कलियुगामध्ये साधू संताला लोक मानणार नाहीत, पण या कलियुगामध्ये लोक हिजड्यांना त्या ठिकाणी मान देतील. आता हिजडे कोण आहेत ते तुम्ही आता ओळखून घ्या. विठ्ठल आणि मानवाच्या जीवनामध्ये संतांचा परिचय होणं, संतांची भेट होणं हेच खरं मानवी जीवनातलं असणारं एक प्रकारचं कर्तव्य आहे. त्याच्याशिवाय मनुष्याच्या जीवनाला महाराज इति कर्तव्यता आणि सार्थकता नाही वर काय का नाही, सार्थकता नाही. संतांचे वचन आपल्याला माहीत आहेत. अरे बाबा मानवा तू संगती करत असताना कोणाची संगती कर हे आपल्याला संतांनी सांगितलेलं आहे. संगत संतन की करले, संगत संतन की करले, जन्म का सार्थक कछु करले. ऐका नाही, संगत संतांची करावी, संगत आपल्यापेक्षा श्रेष्ठांची करावी असं म्हटलेलं आहे.
संगत बड़ो की करले तो बढ़त बढ़त बन जाए, और संगत छोटों की करले तो घटत घटत घट जाए। हाथी के सिर पर बकरी बैठे मन माने सो फल खाए। आपल्याला कल्पना आहे एका जंगलामध्ये आणि एक बकरी एक शेळी, ऐका नाही, आपल्या गणेश महाराजकडे आहेत ना शेळ्या, ती एक शेळी महाराज जंगलामध्ये एकटी चुकून राहिली आणि त्या जंगलामध्ये तिची हत्तीची भेट झाली। आता तिला वाटलं हत्ती नक्कीच त्या ठिकाणी आपलं शिकार करेल, मग तिने थोडं युक्ती लढवली। हत्तीने विचारलं, ए शेळी, या जंगलामध्ये अपरात्री तू एकटी अशी फिरतेस, तुला भीती वाटत नाही का? त्यावेळेस ती म्हणली, मला भेण्याचं कारण नाही का? तर ती काय म्हणली हत्तीला, मी वाघाची मावशी आहे। मी कोण आहे? वाघाची मावशी आहे। आणि वाघाची मावशी म्हटल्यानंतर एवढा मोठा हत्ती महाराज, सर्वात मोठा प्राणी, हत्ती के पाव में सबके पाव असं म्हटलेलं आहे, ऐका नाही, असा एवढा मोठा हत्ती, पण वाघाचं नाव ऐकल्याबरोबर महाराज घाबरला। खरंच आहे महाराज, वाघ या नावातच अशी काही ताकद आहे बरं का, नुसतं नाव ऐकलं तरी माणसाला एक प्रकारची दहशत निर्माण होते, घबराट निर्माण होते, आणि वाघ पाहिल्यावर तो काय होईल हो, ऐका नाही, माणसाची त्रेधा त्रिपीठ उडल्या जाते बरं का। वाघ नुसती आडनावाचे वाघ जरी असले बरं का, तरी त्यांना काय करतात लोक भेटतात। एका ग्रस्ताला काही मित्र म्हटले, का हो अगदी तुम्ही वाघासारखे, नाही नाही तुम्ही वाघच, बाहेर तुम्हाला सगळे वाघ म्हणतात पण घरी गेल्यानंतर मात्र तुम्ही तुमच्या मिसेसला घाबरता, याचं कारण काय? त्याने सांगितलं, बाबा हो मी जरी बाहेर वाघ असलो तरी आमच्या मिसेसच्या बाहेरकडच्या मंडळीचं आडनाव वाघमारी आहे। वाघाला मारणाऱ्याची ती असल्यामुळे मला असणार तिला घाबरावं लागतंय। विठ्ठला विठ्ठला विठ्ठला। ओ आत्ताच महाराज आपल्या या कीर्तन आणि श्रवणाकरिता आमचे परमस्नेहे श्रीमान भगवान रावजी कदम, केदारेश्वर अर्बन बँक चेअरमन यांचं देखील आगमन झालेलं आहे। म्हणून परमार्थाची आवड असल्यानंतर मनुष्य आपल्या जीवनामध्ये बरोबर सवड काढतो, ऐका नाही, बाकीचे कामं बाजूला ठेवतो। साधू संतांनी आपल्याला हीच शिकवण दिलेली, कामामध्ये काम काही मना राम राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे। आपला विषय असा चालला होता की संतांची संगती त्या ठिकाणी माणसाने करावी बर का। हो देया संगती सज्जनाची, ऐका नाही, इतरांच्या संगतीत आपण गेलो तर महाराज आपली फसवणूक त्या ठिकाणी होते, म्हणून संतांची संगती करावी। जसं त्या शेळीने वाघाचं नुसतं नाव सांगितलं, वाघाच्या संगतीत न राहता वाघाचं नाव सांगितल्यामुळे हत्ती घाबरला आणि तो हत्ती म्हणला, शेळी मावशी आणि मी तुझी काय सेवा करू। त्यावेळेस ती शेळी ती बकरी म्हटले, आता तुम्ही खाली बसा, मी तुमच्या मस्तकावर बसणार आणि सगळ्या जंगलामध्ये माझी मिरवणूक काढा, मी सगळ्या जंगलात फिरणार आणि प्रत्येक झाडाचं पाला मला जो आवडेल तोच मी त्या ठिकाणी खाणार। जसं महाराज हे आहे तसंच आपलं जीवनमान देखील उंचावल्या जातं। आपल्या जीवनाची उंची वाढवायची असेल तर आपण संत विचाराशी त्या ठिकाणी बांधिलकी ठेवली पाहिजे, कारण का ज्याच्या घरात नाही तर संत ग्रंथ ते घर नाही शांत। ज्या घरात देवाची होत नाही आरती त्या घराची पसरत नाही कीर्ती। ज्या घरात देवाचा घेत नाहीत प्रसाद त्या घरात होतो सतत वाद। घरात असला पाहिजे संत ग्रंथ, घरात भगवंताची झाली पाहिजे आरती, घरात भगवंताचा सेवन केला पाहिजे प्रसाद। महाराज आपण स्वयंपाक केल्यानंतर देवाला नैवेद्य दाखवायचा आणि देवाला नैवेद्य दाखवल्यानंतर तो नैवेद्य तो स्वयंपाक ते अन्न न राहतात ते स्वयंपाक तो नैवेद्य आणि प्रसाद होतो महाराज प्रसाद, तो प्रसाद म्हणून आपण ग्रहण करायचा। अशा प्रकारे संत प्रसाद
संत कृपा प्रत्येकाच्या जीवनामध्ये प्राप्त व्हावी ही तळमळ जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या ठिकाणी होती। म्हणून महाराजांनी आपल्याला मोठ्या तळमळीने त्या संतांचा अर्थातच त्या साधूंचा परिचय करून दिला। मग त्या साधूंनी संतांचा परिचय जगद्गुरु तुकाराम महाराजांनी करून दिला का? आपल्या जीवनाचं सार्थक व्हावं त्याच्याकरता आपल्या जीवनामध्ये साधूची आणि संतांची महाराज कृपा आवश्यक आहे। संतांचे संगती मनोमार्ग गती अकलवासी पती येणे पंते अकलवासी पती येणे पंते अकलवासी पती येणे पंते हो संतांचे संगती मनोमार्ग गती संताचे संगती मनोमार्ग गती अकळावा श्रीपती येणे पंथे। महाराज भगवंताला जर आपलं स करून घ्यायचं असेल तर भगवंतापर्यंत जाण्याकरिता आपल्याला माध्यम सांगितलेलं आहे ते म्हणजे संतांची संगती। बरं का मधुकर महाराज, देवाची प्राप्ती करून घेण्याकरता मनुष्य जीवनाने कोणाची संगती करावी तर संतांची संगती करावी। त्याच्याकरता प्रत्येक मनुष्याच्या जीवनामध्ये साधूचा आणि संतांचा परिचय होणं फार महत्त्वाचं आहे। आणि साधू आणि संतांचा परिचय जर आपल्याला नाही झाला तर काही फसवे काही वेषधारी साधू आणि संत महाराज आपल्याला फसवल्याशिवाय राहणार नाहीत। म्हणून आपली फसवणूक होऊ नये म्हणून आमच्या संतांनी साधूचे आणि संतांचे लक्षणं त्या संतांचा परिचय त्या संतांचं कार्य कशा प्रकारचं आहे हे आपल्याला अनेक अभंगातून समजावलेलं आहे। आता साधूचा आणि संतांचा परिचय, आता साधू कोणाला म्हणायचं आणि संत कोणाला म्हणायचं ऐका नाही, हे आपल्याला कळण्याकरता आपल्याला एक सात प्रकाराचा विचार करावा लागणार आहे ऐका नाही, सात प्रकारचा विचार आपल्याला आधी करावा लागेल। कारण का संत आणि हे पद आहे हे सर्वोत्तम आहे ऐका नाही, सातव्या भूमिकेवरती आणि जे गेलेले असतात त्यांना संत असे म्हणतात ऐका नाही। तुर्यगा, तुर्या ही काय आहे? सातवी भूमिका आहे। सातव्या भूमिकेवरती जे असतात त्यांना संत असे म्हणतात बरं काही नमस्कार। म्हणून आपल्याला त्या ठिकाणी सांगायचंय जे संसार करतात, तुम्ही आम्ही संसार करतो, जे संसार करतात त्यांना साधक असे म्हणतात। संसार करणाऱ्याला साधक म्हणतात ऐका नाही। त्यानंतर दुसरा नंबर आहे सिद्धांचा ऐका नाही, सिद्धांचा संसार करणारे साधक ऐका नाही, ज्यांना रिद्धिसिद्धी प्रसन्न नाही, ज्यांना रिद्धिसिद्धी प्रसन्न आहे त्यांना काय म्हणायचं? सिद्ध म्हणायचं। आपल्या सर्वांचे श्रद्धेय वैकुंठवासी प्रातस्मरणीय माऊलीदादा चाकरवाडीकर हे सिद्ध पुरुष होते। महाराज एकदा बोलले त्यांना वाचा सिद्धी होती, त्यांच्या बोलण्याप्रमाणे सर्व काही घडायचं। ज्यांना रिद्धी आणि सिद्धी प्राप्त आहेत त्यांना सिद्ध असं म्हणायचं आहे। संसार करणाऱ्याला संसारी म्हणा, ज्यांना रिद्धी सिद्धी प्रसन्न आहेत त्यांना सिद्ध असं म्हणायचं सिद्ध। आणि संत ज्ञानेश्वर महाराज हे देखील त्याच परंपरेमधले ऐका नाही बरं का, 84 सिद्धाचा सिद्ध भेटी मेळा हा सुख सोहळा काय वाणू ऐका नाही बरं का, रिद्धी सिद्धी प्रसन्न आहेत त्यांना सिद्ध बनायचं। जे देवापासून कधी विभक्त होत नाही देवाची जी भक्ती करतात त्यांना भक्त म्हणा, लक्षात आलं ना? संसार करतात ते साधक, रिद्धी सिद्धी ज्यांना प्राप्त आहेत ते सिद्ध, देवापासून जे कधीच विभक्त होत नाहीत
सतत भक्तीच करतात ऐका नाही दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवार पांडुरंग ध्यानी पांडुरंग मने जागृती स्वप्नी पांडुरंग हे त्यामा करणे काम बीज वाढवावे नाम ऐका नाही या धारणेवरती जे आहेत त्यांना म्हणायचं भक्त देवापासून जे कधी विभक्त होत नाही त्यांना भक्त म्हणायचं कळलं ना ऐका नाही हो साधक सिद्ध भक्त ऐका नाही आणि त्याच्यानंतर वैष्णव आहे वैष्णव आता वैष्णव कुणाला म्हणायचं वैष्णव कुणाला म्हणायचं वैष्णव तो मनोदया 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 अवगीदेवावरी माया अवगीदेवावरी माया नाही आम्ही को प्रमाण वरी माया देवा वरी माया माया नाही आलिक प्रमाण नाही आलिक प्रमाण ओ वैष्णव तो जया अवघी देवा वरी माया नाही अनिक प्रमाण हो वैष्णव त्याला म्हणायचं ज्याची अवघी माया माया याचा अर्थ प्रेम घ्यायचा ज्याचं अवघं प्रेम केवळ देवावरच आहे देवावरच जो प्रेम करतो त्याला असणार वैष्णव त्या ठिकाणी म्हणा ऐका नाही ज्याचं देवावर प्रेम तो वैष्णव त्याच्यानंतर ज्याने सहा धुतले ज्याने सहा धुतले त्याला म्हणायचं साधू साधू शब्द बरं का ध धनुष्याचं साधू आणि साधू म्हणलं की अर्थ बदलला ऐका नाही हो महाराज मराठी भाषा अर्थ बदलतो ऐका नाही साधू ऐका नाही अरे साधू आणि मग हो साधू सहा कोणते काम क्रोध ऐका नाही मद मत्सर दंभ अहंकार हे शत्रू आहे या सहा शत्रूला ज्याने धुतलं या सहा शत्रूला ज्याने धोपटलं या सहा शत्रूला ज्याने हाकाललं तुका म्हणे देह भरिला विठ्ठले काम क्रोध केले घर रीते असा जो असतो महाराज त्याला काय म्हणायचं साधू म्हणायचं ज्याच्या ठिकाणी सहा शत्रू नाहीत ज्याने सहाला धुतलं त्याला म्हणायचं साधू किंवा साधूच लक्षण सांगत असताना संतांनी प्रमाणाच्या माध्यमातून त्या साधूचं लक्षण सांगितलेलं आहे साधू त्यालाच म्हणायचं की जो सर्वांवरती सारखी दया करतो त्याला म्हणायचं साधू साधू म्हणावे ऐसिया सर्वभूती दया साधू म्हणावे सर्वांवर सारखी जे दया करतात महाराज त्यांना म्हणायचं साधू ऐका नाही आता दया तरी ऐशी पूर्ण चंद्रिका जैशी निवडिता न मने साने थोर ऐका नाही म्हणजे दया त्याला म्हणायचं ए आवड निवड ज्याच्याकडं नाही
सर्वांना सारखेपणाने समदृष्टीने पाहतो त्याला म्हणायचं साधू. ऐका नाही बरं का, हो पंडितस समदर्शिना हा असं म्हटलेले ऐका नाही. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिने सुनीचैव स्वपाकेच पंडित समदर्शिना. श्रीमद भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे जो सर्व भूतमात्रांच्या ठिकाणे समदर्शन आणि पाहतो सर्वांमध्ये देव आहे अशी ज्याची दृष्टी आहे आणि त्याला म्हणायचं साधू, त्याला म्हणायचं पंडित, त्याला म्हणायचं संत. विठ्ठल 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 विठ्ठल. आता साधू आणि संत हे असणारे एकाच जवळजवळ अर्थाचे शब्द आहेत. साधू आणि संत आपण काय म्हणतो, साधू संत आले घरा बरं का, तोची दिवाळी दसरा ऐका नाही, हे आपलं वाक्प्रचार आहे बरं का. साधू संत आले घरा आणि तोची दिवाळी दसरा, पण ते कसं आहे प्रमाण, तुका म्हणे आले घरा आणि तोची दिवाळी दसरा, म्हणजे साधू आणि संत हे दोन असणारे आणि शब्द हे अगदी समान अर्थाचे येतं. आपण त्याला जोडून अशा प्रकारचं आणि त्याचा उच्चार करतो ऐका नाही. साधू संत ऐका नाही, साधू संत माय बाप जे का दयाचे सागर ऐका नाही. हो साधू आणि संत हे दयेचे सागर असतात बरं काय करे. मग साधू कुणाला म्हणायचं आणि संत कुणाला म्हणायचं याच्यातला थोडासा फरक असा सांगितलेला आहे, जो स्वतःच्याच उद्धाराची काळजी करतो त्याला साधू म्हणायचं बरं का. स्वतःच्या उद्धाराचीच काळजी करतो त्याला साधू म्हणायचं आणि जगाच्या उद्धाराची जो काळजी वाहतो त्याला संत म्हणायचं. विठ्ठल स्वतःचा उद्धार होण्याकरताच आणि तो जो देह कष्टवितो स्वतःचा उद्धार होण्या जगाच्या कल्याण संताच्या विभूती, जगाच्या कल्याण संताच्या विभूती अना संताच्या विभूती विभूती, जगाच्या कल्याण संताच्या विभूती. देह कष्ट हितु परोपकार, देह कष्ट हितु परोपकार, जगाचा कल्याण संताचा विभूती, जगाचा कल्याण संताचा विभूती. देह कष्ट हितु परोपकार, कष्ट हितु परोपकार, जगाचा कल्याण संताचा विभूती, राजा कल्याण संताचा. हो जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्ट विती परोपकारी, परोपकार करण्याकरता जे देहाला असणारे कष्ट देतात, चंदनासारखे जे झिजतात, तुका म्हणे गुण चंदनाचे अंगी तैसे तुम्ही जगी संत जन ऐका नाही. असे संत महाराज जगाला उद्धारून नेतात त्यांना संत म्हणतात, आणि स्वतःच स्वतःच्या उद्धाराचीच फक्त काळजी करतात त्यांना साधू असं म्हणायचं. मग अशा साधू आणि अशा संतांचा परिचय जगद्गुरु तुकाराम महाराजांनी आपण आज सेवेला घेतलेला जो अभंग आहे त्या अभंगाच्या पहिल्या चरणातून दिलेला आहे. रे कारण जले गांधले, जे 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 कारण जले गांधले. आसी मने दो आपुले, आसी मने दो आपुले, तोची साधू ओळखावा, तोची साधू ओळखावा, आसी मने दो आपुले, आसी मने दो आपुले,
साधू ओळखावा जे कारंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले। जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराजांनी या अभंगातून साधू आणि संतांचा परिचय करून देत असताना साधू आणि संत कोणाला म्हणायचं हे आपल्याला समजावून सांगितलेलं आहे। मग आता साधू आणि संत कोणाला म्हणायचं हो, तर ऐका सज्जना हो, तुकाराम महाराज आपल्याला सांगतात, बाबांनो या जगामध्ये जे रंजलेले आहेत, जे गांजलेले आहेत, अशा रंजलेल्याला गांजलेल्याला जो आपलं म्हणतो त्याला असणार साधू म्हणायचं, त्याला आणि संत म्हणायचं। ऐका नाही, जे ऐका नाही, जे का रंजले गांजले असं म्हटलेलं आहे। आता रंजले आणि गांजले हे दोन असणारे पद आलेले आहेत। आता रंजलेले म्हणजे नेमकं काय, गांजलेले म्हणजे नेमकं काय, बरं का? तर प्रपंचामध्ये संसारामध्ये असणारे जे रंगलेले आहेत आणि प्रपंचाने अर्थात संसार ज्यांना असणारा त्रास देतो, ऐका नाही, संसार किती त्रासदायक आहे हो, हा हो, एक सारे तातो एक पुढे ठाके, ऐका नाही बरं का, एक दो नाही सकल संसार आगला बुझे तो पीछे स्वार। संसारामध्ये अनंत प्रकारचा त्रास आहे, अनंत प्रकारच्या महाराज संसारामध्ये आणि दुःखदायी अशा प्रकारच्या घटना, आणि त्या दुःखदायी घटनाने त्या संसाराच्या त्रासाने ऐका नाही बरं का माणसं काय होतात, अगदी रंजून जातात, ऐका नाही रंजून जातात। आणि पुन्हा हे शरीर आहे, या शरीराच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये एखादा असाध्य जर रोग झाला, ऐका नाही मधुमेह असेल, ऐका नाही मधुमेह कळतो ना, नाही कळणार, सध्या इंग्रजी प्रिय झाली, मराठी पोरकी होत चालली महाराज। माझा मराठाची बोल कौतुके परी अमृता ते ही पैजा जिंके ऐशी अक्षरे रसिके मेळवीन, ऐका नाही, ये मराठीचे नगरी ब्रह्मविद्येचा सुकाळू करी घेणे देणे सुखची वरी होऊ दे या जगा। असं संत ज्ञानेश्वर महाराजांनी मराठी भाषेचा पुरस्कार केला। संत ज्ञानेश्वर महाराज आणि महाराज मराठी भाषेचा पुरस्कार करतायत, पण आपण महाराष्ट्रात राहणारे मराठी म्हणून घेणारे माणसं मात्र मराठी भाषेचा तिरस्कार करू लागलो आणि आपल्याला परकीयांची इंग्रजी भाषा आणि प्रिय झाली। पण मराठी भाषा संपन्न आहे आणि इंग्रजी भाषा कृपण आहे, लक्षात ठेवा। मराठी भाषेमध्ये असणारे अक्षर ऐका नाही, मराठी भाषेतील जे काही मुळाक्षर आहेत हे किती आहेत, तर महाराज 52 आहेत, 52 आहेत। आणि इंग्रजीमधल्या 12 खड्या किती आहेत, 26 आहेत। इंग्रजीमधल्या 26-12 खड्यामध्ये सगळी इंग्रजी भाषा येते, तर आमच्या मराठी भाषेत आणि 52 अक्षरामध्ये मराठी भाषा एवढी संपन्न आहे, 26 × 52। अरे इंग्रजी भाषा 1 पट तर आमची मराठी भाषा 2 पट आहे, का नाही? म्हणून माऊली ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलेलं की बाबा तू किती जरी शिकला, किती जरी पदवीधर झाला तू, ऐका नाही, हो डबल ग्रॅज्युएट जरी तू झालास बरं का, तरी परंतु तुला मात्र एक पथ्य सांगतो, एक वर्म सांगतो की बाबा तुझ्या तोंडामध्ये 2 अक्षर मात्र राहू दे, एक रा आणि दुसरं म, आणि मग राम हे 2 अक्षर जर तुझ्या तोंडात जर तू ठेवले ना, मग गोडच गोड आहे बाबा, MBBS असावा आणि त्याने रामराम म्हणावं, बरं का, दुधास साखर आहे, ऐका नाही। म्हणून माऊली ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, 50 अक्षरी करीशी भरोभरी शेखी तुझे तोंड तुझ वैरी रया, या परिणामाची ओळ मांडोनी,
ऐका नाही, अरे रकारा पुढे एक मकार मांडी पा, बाबा तू काय कर, अरे रा आणि म हे दोन अक्षर तुझ्या तोंडात ठेव, हे दोन अक्षर रा आणि म हे जर आपल्या तोंडात नसतील तर आपलं हे तोंड आपल्याला सहाय्य होत नाही बरं का, आपलं हे तोंड आपलंच वैरी बनतं, आपलं तोंड आपलंच वैरी बनतं, या तोंडाने वैरी बनू नये, या तोंडाने कुणालाही वाईट बोलू नये, या मुखावरून काही वाईट शब्द निघू नये, त्याकरता या मुखामध्ये आपण दोन अक्षर धरायचे आहेत, एक रा आणि दुसरं म। म्हणून जुने लोक महाराज आम्ही आता 54 अर्थात 55 पर्यंत आमचं वय झालंय, ऐका नाही, आता वय झालं 55 तरी परंतु कुठपर्यंत बचपन, ऐका नाही, म्हणजे वयाच्या प्रभोदे विचार जाना ही समान तो देही बालकाच्या, ऐका नाही, आमच्या लहानपणी आम्ही जुन्या पुणन गावामध्ये असताना दोन माणसं का एका समोरासमोर आले की महाराज पहिले दोन हात जोडायचे आणि दोन हात जोडून त्यांच्या तोंडातून दोन शब्द निघायचे, ते म्हणजे कोणते, राम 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 राम, दोन्ही अक्षरे सुलभ आणि सोपारे, जागा मागितली पा हरे शेवटचे गोड तेची खरे गा, ऐका नाही, राम म्हणावं आणि प्राण जावा, ऐका नाही, हो अंतकाळी ज्याच्या नामाली मुखा तुका म्हणे सुखापार्ण, म्हणून असं हे महाराज हे दोन अक्षर रामकृष्ण नाम मांड पाओळी तेने होळी पापा दोनी, तेने होय होळी पापा दोनी, रामकृष्ण नाम मांड पाओळी होय होळी महापाओळी होय होळी मांडी पाओळी तेने होय होळी पापा धुनी, अरे बाबा मनुष्य अरे संसारिका हे प्रपंचिका, अरे संसार करत असताना किती तुला असणारा त्रास आहे, त्या त्रासातून तुला सुटायचं असेल, काही दुःखाचं काही सुख व्हावं असं तुला वाटत असेल तर त्याच्याकरता तुझ्या मुखामध्ये राम हे दोन अक्षर असले पाहिजे। आपण कशावरून हे विषय आपला निघाला तर भाषेवरून, मराठी भाषेमध्ये 52 अक्षर आणि इंग्रजी भाषेमध्ये 26-12 खड्या, मराठी भाषेमध्ये एका शब्दाला अनेक पर्यायी शब्द, सुमन ऐका नाही, सुमन हा शब्द सर्वांच्या परिचयाचा आहे, सुमन याचा अर्थ फूल, सुमन याचा अर्थ मुलीचं नाव, सुमन याचा अर्थ चांगलं मन, सुमन याचा अर्थ गहू, बघा ना एका शब्दाचे पर्यायी चार असणारे शब्द तयार झाले मराठी भाषेमध्ये, पण इंग्रजी भाषेमध्ये तसं नाही, डोंकी, डोंकीला डोंकीच, मग फिमेल असो या काय जाते, हो इंग्रजी भाषेमध्ये गाढवालाही डोंकी म्हणतात आणि गाढविणीलाही डोंकी म्हणतात, पण मराठी भाषेमध्ये तसं नाही, पुरुषाला नर म्हणतात आणि स्त्रीला मादी म्हणतात असं घ्या, ऐका नाही, म्हणजे पर्यायी शब्द कितीतरी मराठी भाषेमध्ये असो, हे शिकवण आपल्याला या मराठी भाषेतील आणि हे वाङ्मय आणि साधू संतांनी केलं महाराज, संस्कृताची गाठी उघडून ज्ञानदृष्टी केली से मराठी गीता देवी, मराठी वाङ्मय एवढं संतांनी करून ठेवलं आणि त्या मराठी वाङ्मयाचा अभ्यास त्या ठिकाणी आपण केला पाहिजे, त्या संतांच्या वचनाशी आपण धरून राहिलं पाहिजे, म्हणजे आपला संसार त्या ठिकाणी सुखाचा होतो महाराज, संसारातलं दुःख जातं आणि आपल्या जीवनात सुख येतं, जगद्गुरु तुकाराम महाराज हे संसारी होते, ऐका ना, जगद्गुरु तुकाराम महाराजांनी संसार टाकला आणि जीवनात परमार्थच केला आणि परमार्थच जीवनामध्ये करावा याची असणारी दिशा, ऐका नाही, याचं मार्गदर्शन आणि परमार्थाचा वसा जगद्गुरु तुकाराम महाराजांना आणि संत ऐका नाही त्यांचे श्रीगुरु बाबाजी चैतन्य यांनी दिला, ऐका नाही, सापडविले वाटे जाता गंगा स्नाना मस्तकी तो जाना ठेवीला, जगद्गुरु तुकाराम महाराज संसारामध्ये एवढे रंजले होते, या प्रपंचाने तुकाराम महाराज एवढे गांजले होते, तुकाराम महाराजांचे वचन आपल्याला माहित आहेत, बरे झाले देवा निघाले दिवाळे, बरे या दुष्काळे पिडा केली,
स्त्री एकांना अन्न करिता मेली. एवढे रंगलेले गांजलेले जगद्गुरु तुकाराम महाराज त्यांनी संसार सोडला आणि देव आपला जोडला महाराज परमार्थ. ऐका ना, वाढता हा पुण्य धर्म केला हेच जगद्गुरु तुकाराम महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये केलं. आणि हे जे करतात त्यांना साधू असं म्हणतात, त्यांना संत असे म्हणतात. जे कारंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. आता रंजले गांजलेले म्हणजे दुखी झालेले, जे दीन आहेत, जे दुबळे आहेत, जे दुखी आहेत, अशा दीन दुबळ्यांना, दुखी दलितांना जे आपलं म्हणतात त्यांना साधू आणि संत म्हणायचं. जगद्गुरु संत श्री तुकाराम महाराज सेवेला घेतलेला जो अभंग आहे, त्या अभंगाच्या ध्रुवपदातून आपल्याला त्या साधू आणि संतांचा परिचय करून देत असताना, त्यांचे लक्षणं सांगत असताना चकारात्मक सांगतात की तोची साधू ओळखावा. आता तोची साधू ओळखावा, तोची म्हणजे नेमका कोणता? जे कारंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले. आणि तोची त्याला साधू म्हणायचं. इतरांना साधू म्हणू नका, इतरांना संधी साधू म्हणा. काय करे संधी साधू, दुसऱ्याला फसवतात त्यांना संधी साधू म्हणायचं. आणि इतरांचे असणारी काळजी वाहतात त्यांना साधू आणि संत असं म्हणायचं. बरं काय करे तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. आता जगद्गुरु तुकाराम महाराजांनी साधू आणि संतांच्या जवळच देव आहे. देवतया जवळी आशे किंवा वशे पापनाशे दर्शने. देवाला दुसरीकडे शोधायचं नाही. माझे भक्त गाती जेथे नारदा मी उभा तेथे, मद भक्ता यत्र गायंती तत्र तिष्ठामि नारद नाहं वसामि वैकुंठे. ऐका नाही हो, मी वैकुंठात राहत नाही, मी शिरसागरात राहत नाहीये, तर मी कुठं राहतो? मी सबडे वैकुंठ शेषाचे शयन, नबडे वैकुंठ शेषाचे शयन, नवसदन आवडे वैष्णव सदन नबडे शेषाचे शयन, नवडे वैकुंठ शेषाचे शयन, नवसदन आवडे वैष्णव शेषाचे शयन, वैष्णव वैष्णव सदन आवडले. ज्या सुखा कारणे देव वेडावला,
वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला आ वैकुंठ सोडोनी संत सदनी राहिला असे असणारे महान संत साधू आणि त्या साधू आणि संतांच्या जवळ देव देखील त्या ठिकाणी आहे बर का. म्हणूनच आपल्याला तुकाराम महाराजांनी तुका म्हणे जन्म आल्याचे सार्थकन विठ्ठलची एक देखील. अरे विठ्ठल दर्शनाशिवाय तुमच्या मनुष्य जन्माला सार्थकता नाहीये. विठ्ठलाचं दर्शन तुमच्या जीवनात देऊन झालं नाही तर तुमचं जीवन व्यर्थ आहे. मानवाचं जीवन व्यर्थ जाऊ नये, ते जीवन सार्थ असं ठरावं. म्हणून ज्या विठ्ठलाच्या दर्शनाने मनुष्याच्या जीवनाची सार्थकता आहे आणि अशी जीवनाला सार्थकता प्राप्त करून देणारे श्री विठ्ठलाचं दर्शन करून देणारे असे साधू असे संत त्यांचा परिचय पहिला झाला पाहिजे. म्हणून महाराज म्हणतात जे कारंजले गांजले त्याची साधू ओळखावा देव तेथे. हे ध्रुवपद आहे ना, हे ध्रुवपद फार महत्वाचं आहे महाराज. हे पाचही चरणाभोवताली फिरतं बरं का, हे पाचही चरणाला लागतं ध्रुवपद आहे का नाही. जे कारंजले गांजले त्याशी म्हणे जो आपले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. मृदू सभाय नवणीत तैसे सज्जनाचे चित्त तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. ऐका नाही बरं का. ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जोर धाई तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. तुका म्हणे सांगू किती तोची भगवंताची मूर्ती तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. भजन करा एकदा उठो जे कारंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. आता साधू आणि संतांचा परिचय करून देत असताना त्या संतांचं आणि हृदय अर्थात कसं असतं तर ते लोण्यासारखं असतं. आता थोडक्यामध्ये आपण त्याचा भाव आणि सांगू इतर चरणाचा सेवेला आपण विराम देऊ बरं का. मृदू सभाय नवनीत तैसे सज्जनाचे चित्त त्या सज्जनाचं चित्त त्या सज्जनाचं असणारं चित्त कसं असतं तर ते लोण्यासारखं असतं. विष्णुदास कठीण वद्रास भेद वाईसे ऐका नाही बरं का. संतर धय नवनीत समान ऐका नाही. संतर धय नवनीत समान कहे कभिन्न परी कहे न जाना. संतांचं हृदय लोण्यासारखं आहे. लोणी कसं असतं आत बाहेरून मऊ असतं. आपल्या डोळ्यात जर काही कचरा गेला तर तो कचरा काढण्याकरता दुसरं कोणतंच साधन तिथं उपयोगी पडत नाही महाराज. मग तो कचरा काढण्याकरता तिथं लोण्याचा उपयोग करतात. जुन्या काळामध्ये आपल्या ग्रामीण भागामध्ये हाच प्रयोग होता. पहिले काही नेत्रतज्ज्ञ डॉक्टर नव्हते डोळ्याचे. डोळ्यात काय गेलं की होय यांना डोळ्यात काय गेलं की मग आपण लोणी घेऊन जायचं ते डोळ्यातले काढणारा हो. आणि मग ते डोळ्यात गेलेलं ते लोणी ते जिभेवर असं घ्यायचा तो काढणारा. आणि त्या जिभेने जिभी तशीच मऊ आणि ती लोणी त्याच्यापेक्षा मऊ आणि डोळ्यात त्याच्यापेक्षा मऊ. आणि मग ते डोळ्यात असं जिभेने फिरवायचं आणि ते मग काढायचं ते. म्हणजे सज्जन त्याच्यापेक्षा मऊ आहेत महाराज. मऊ मेना होणे आम्ही विष्णुदास मन म्हणतो सभाय नवणीत तैसे सज्जनाचे चित्त आहे का नाही. मन बुद्धी चित्त अहंकार हे हृदयाचे चार भाग आहेत बरं का. त्याच्यापैकी संत आणि हे भगवंताला काय लागतं तर चित्त लागतं बरं का महाराज. म्हणून असो मृदू सभाय नवणी तर तैसे सज्जनाचे चित्त ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जोर धई. अरे ज्याला कुणी आपलं म्हणत नाही बरं, ज्याला कुणी आपलं म्हणत नाही त्याला जे आपलं म्हणतात
त्यांना संत म्हणायचं महाराज. जशी अपंगिता नाही त्याशी दरी जोरदई. आपल्या मराठवाड्याचे संत शांती ब्रह्म एकनाथ महाराज मे महिना उन्हाळ्याचे दिवस आणि एक हो महाराज दलित अशा प्रकारचं एक आणि मूल आणि त्या गोदावरीच्या वळुंटामध्ये महाराज चुकलं चुकलिया माय बाळ हुरहरूप आहे आणि त्याच्या पायात काही नाहीये. वरून असणारं ऊन तापलेलं आहे. डोकं त्या ठिकाणी चटचट चटचट चटके बसतायत. पायाला असणारं वाळू पोळते महाराज. डोक्याला बसणारे चटके कमी होते बर का माऊली महाराज, पण पायाला पोळणारी वाळू जास्त पोळत होती बर का महाराज. सूर्यापासून येणार ऊन तितकं आपल्याला पोळत नाहीये, पण त्या ऊनाने तापलेल्या वस्तू जास्त पोळतात महाराज. ऐका नाही बर का, असे त्या सूर्याच्या उष्णतेमध्ये ताकद आहे. आणि ते मूल खूप अशा प्रकारचं शोक करू लागलं, रडू लागलं. त्या वाळवंटात त्याला कोणी दिसत नाही. दुपारच्या प्रहरामध्ये आमचे नाथ बाबा त्रिकाल संध्या करायचे महाराज. सकाळी गोदावरीचं स्नान, दुपारी गोदावरीचं स्नान, संध्याकाळी गोदावरीचं स्नान नाथबाबांनी करावं. दुपारच्या स्नानाला गेले आणि त्या वाळवंटामध्ये ती असणारं दलिताचं मूल महाराज अंगावर कपडा नाही उघडं नागळं आणि ते रडू लागलं मोठमोठ्याने बर का. ज्याशी अपंगिता नाही त्याशी दरी जोर दे, याच्याकरता बोलतोय महाराज. आमच्या नाथबाबा ब्राह्मण आणि असणार उच्च वर्णामध्ये जन्माला आलेले असताना देखील तो उच्च वर्ण आणि तो असणारा आणि सर्व काही बाजूला येत युत्पत्ती परासांडी जे बाजूला ठेवला नाथबाबाचं अंतःकरण दयेने द्रवलं महाराज. मृदू सभाय्य नवनीत तैसे सज्जनाचे चित्त. धावले आमचे नाथ बाबा, ते मूल कुणाचं हे पाहिलं नाही महाराज. येथ जाती अप्रमाण, त्याला संत म्हणायचं. संतांकडे जात नाही महाराज. जाती ह्या तुम्ही आम्ही केल्या. हो त्यातल्या त्यात राजकारणी लोकांनी जातीमध्ये फूट फूट पाडून खूप असं राजकारण केलं महाराज. फूट डालो और राज करो. नाथ बाबा धावले आणि त्या मुलाला महाराज नाथ बाबांनी उचलला आपल्या हृदयाशी कडकडून महाराज. असं मिठी मारून त्याला हृदयाशी धरलं महाराज. किती चांगलं वाटलं असेल बरं त्या बाळाला. ज्याशी अपंगिता नाही त्याशी धरी जो हृदयी. चला पुढे. दया करणे जे पुत्राशी तेची दासा आणि दासी. संत आपल्या मुलावर जे प्रेम दया करतात तेच प्रेम तीच दया दास आणि दासीवर करतात. त्यांच्याकडे भेद नाही महाराज. अभेद अशी ज्यांची दृष्टी आहे ते साधू आहेत, ते संत. तुकाराम महाराजाला ऐकणारे म्हणले, महाराज आम्हाला त्या साधू संतांची आणखीन लक्षणं काही सांगा ना. बर, त्या साधू संतांचे लक्षणं तुम्ही सांगितले, पण ते साधू संत म्हणजे नेमके कुणासारखे असतात, त्या संतांची नेमकी मूर्ती कशी आहे हे तरी आम्हाला भगवंताची मूर्ती तेची भगवंताची मूर्ती. सर्वेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुका म्हणे सांगू किती तोची किंवा तेची भगवंताची मूर्ती. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात त्या साधूंबद्दल संतांबद्दल परिचय करून देत असताना किती म्हणून आता त्यांचा परिचय सांगू. आता तो परिचय आवरून घेतो आणि एकाच वाक्यात सांगतो की ते संत म्हणजे प्रत्यक्ष भगवंतच. भगवंताची ती मूर्तीच आहे. देवते संत, देवते संत निमित्त त्या प्रतिमा. देव आणि भक्त तुझा नाही विचार. अशा प्रकारे आपण आज या जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या अभंगावरती जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देवते थेची जाणावा सहा चरणाचा हा अभंग. आणि वैकुंठवासी किंवा कैलासवासी भानुदास गोपीनाथ बाबा यांच्या असणाऱ्या या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने ही कीर्तनाची सेवा आपण संपन्न केलेली आहे. झालेली ही वाङ्मयीन सेवा भगवान श्री पांडुरंगरायाच्या केदारनाथाच्या
भगवंताच्या संतांच्या हनुमंतजींच्या चरणी समर्पण करून या सेवेला याच ठिकाणी विराम देतो आणि एकच सांगतो, ते साधू ते संत कोण आहेत? आपण भजन घेतलं ते ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज साधू होते, साधू परंपरेमध्ये ज्ञानेश्वर महाराज मोडत होते. भगवे वस्त्र त्याला साधू म्हणतात आणि व्हाईट पांढरे वस्त्र त्याला संत म्हणतात. हा जमलं ना आता? म्हणजे हो, हे तुकाराम ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज हे साधू संत, त्यांना ओळखा, त्यांचे ग्रंथ वाचा, आचरणात आणा, कल्याण करून घ्या, एवढीच विनंती करतो आणि थांबतो.